हेलो गाइस, वेलकम बैक टू आवर यूट्यूब चॅनल झणझण ब्लॉग। फेमस आहे दोन खाल्ल्या दोन। हाँ, ये दोन खाल्ले। कौन है ये लोग? कहां से आते हैं ये? हेलो गाइस, वेलकम बैक टू आवर यूट्यूब चॅनल झणझण ब्लॉग। झणझण ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत। आणि आता आमचा प्लॅन कालपासून होता आणि मी डायरेक्ट चाललो आहे तेव्हाच व्हिडिओ शूट करतो। आणि आता आम्ही चाललो आहे खोपोली या ठिकाणी, जिथं मान्सूनमध्ये चांगले चांगले दृश्य दिसतात व तसेच खूप काही मान्सूनमध्ये बघण्यासारखं असतं। म्हणून आज चाललो आहे आम्ही पळसदरी खोपोली या साईडला व्हिजिट देतो। तर चला, तुम्हाला हा ब्लॉग नक्की आवडेल। चला तर भेटूया पळसदरीला। गाईज, आणि 10-50ची गाडी आणि आम्ही एवढे जण आहेत, 6 जण आहेत। त्याला तो ओळखत असणार, सोहम मंडलिक, आईचा लाडका सोहम, सानिक, राहुल, सुधीर शेठ आणि बबलूदा। हां, आता बघू, आपली गाडी येते, अजून एक मेल आहे, त्यानंतर आपली गाडी येईल। त्याला तर हा आपला प्रवास होईल। पहिला आपण पळसदरी या ठिकाणी चाललो आहे, तिथंही चांगले स्पॉट आहेत, त्या स्पॉटवरती आपण जाऊ। आणि नंतर जिथं टाईम भेटला तर अजून पुढं पण जाऊ। पण मान्सूनच्या टायमात या ठिकाणी कर्जत साईडला जाण्याची मजाच आला की। चला तर आपण जाऊया। पोचलोय। कर्जतला आता ही खोपोली गाडी आली आहे, तर
स्पॉटला आहे आणि आता ते पुढे एकच स्टेशन जायचं आहे. कर्जतला आल्यानंतर आता वडापाव खाल्ला. खूप दिवसाने आम्ही वडापावचा आस्वाद घेतला. तर कर्जतला आल्यानंतर वडापाव नाही खाल्ला तर माझ्या आधीची आलं की कर्जतला वडापाव लय भारी होता वडापाव. वडापाव खूप छान होता कारण की कर्जतचा वडापाव फेमस आहे. 2 खाल्ल्या 2. हां हे 2 खाल्ले. कौन है ये लोग? कहाँ से आते हैं? असो नाही तर नसो कुणाल चिप्स ते डायमंडचे चिप्स. डायमंडचे चिप्स भाऊच मजा घेतो आयुष्याची फक्त. हे त्याच्या पांढर रूटने चाललोय खोपोली गाडीला पहिल्यांदाच त्या साईडला. आता गाडी निघली कर्जतून. चला नेक्स्ट स्टॉप पळसदरी. तुम्ही बघू शकता या ठिकाणी चांगले स्पॉट आहेत म्हणून. आणि बाकीच्या ठिकाणी पण तिथं आहे पण तिथं खूप पब्लिक असते आणि ते बघितलेत. मस्त स्पॉट आहे हा पण शांतपणासाठी. नदी आणि डॅम. हा आहे माझा डॅम. आणि असं सुंदर तो ट्रॅक 5 मिनटं फक्त पळसदरी स्टेशनपासून. खोपोली गाडीने पहिलं स्टेशन आहे कर्जतून आणि त्या साईडला गाव वसलेलं दिसतं ते तुम्हाला. तो तिथून हायवे जातो. खूप चांगला स्पॉट आहे हा. तिथून पण रस्ता आहे तिथून नदी. प्लेस पळसदरीचा डॅम आणि हा पुलावरून पण मस्त फोटो निघतात. फोटोशूटसाठी पण चांगलं आहे. आणि बाजूला तर निसर्गाचं सौंदर्य तर लाभलेलंच आहे. वरतून इथं बघू शकतात मंदिर आणि त्या साईडला आहे ट्रॅक आणि तिथं स्टेशन आहे. तुम्ही ते स्टेशनपासून 5 मिनटावरतीच हे राईट साईडला. आणि इथं माणसं असतात तर तुम्हाला लगेच समजून येईल. तुम्ही 2 ठिकाणी येऊ शकतात. एक तर त्या रोडनी पण तुम्हाला हा पूल दिसेल. तिथून पण एक जागा आहे त्या गावातून पण येऊ शकतात तुम्ही. नंतर या शॉर्टकटनी पण येऊ शकतात. आणि इथं एक व्हायचं असेल काय खायचं असेल सामान विमानासाठी थांबायचं असेल तर इथं तुम्ही या ठिकाणी थांबू शकता. ही दिसते तुम्हाला. खूप मस्त आहे हे ठिकाण लोकेशन. तुम्ही या आणि या लोकेशनवरती नक्कीच तुम्हाला आवडेल. व तसे अजून खूप चांगले व्ह्यू आहेत. इथून 2 पाटे पडतात. एक तर ते खोपोली साईडला आणि दुसरा म्हणजे पुणे साईडला जातात. आणि आमची गँग फोटो काढण्यामध्ये खूप बिझी आहे. सो होम हे प्रत्येकजण आपापल्या नादात आहे. एकाला फोटो काढायचा एकाला व्हिडिओ शूट करायचा. एक फोटो व्हिडिओ रील्स मास्टर आहेत. एकाचं स्नॅपचॅट चालू आहे. तुम्ही बघू शकतात. आणि या ठिकाणून पाणी शॉर्टमध्ये तिथून कालव्यातून जातं. तेव्हा ओव्हरफ्लो झाला ते हे कामी येतं. खूप यूज होतं. एक साथ सोडू नाही शकत. आणि तिथं नदीच्या बाजूला मंदिर. खूप चांगला व्ह्यू आहे. तुम्ही नक्की या ठिकाणी. आणि बाजूला डोंगर आणि तुमचं मन खूप शांत आणि हे होईल. आणि तसेही आणि इथं वसलेले गावं डोंगराच्या मध्ये ते आणि डोंगर आणि झाडी मग एकदम ओकेमध्ये.
क्लायमेट पण खूप छान आहे आणि डोंगरामधून छोटे छोटे धबधबे दिसतात आहेत ते तुम्ही बघू शकता. आपला एवढा फोन झूम होणार नाही. इथून पुण्या साईडने एक गाडी आली तिचाही तुम्हाला व्ह्यू दिसू शकतो. हे बघा आपलं खूप चांगलं आहे, असं भेटत नाही. गाडी येते 2 रूट पडतात इथून अलग. हे बघा एक्सप्रेस, खूप चांगलं लोकेशन आहे, तुम्ही नक्की भेट द्या मान्सूनमध्ये. हे बघा आली असं व्ह्यू तुम्हाला बघायला मोस्टली कमी भेटतो. गाडी एक्सप्रेस की या पुलने येऊन तुम्ही धबधबा नाही आहे त्याला, त्या नदीचा बांधच बोलू शकतो आपण. त्या ठिकाणी पब्लिक येते. लोकेशन पण भेटते. हे मस्त की लहानपणी आणि त्या साईडला आता आपण चाललो आहे. पण पाण्यातून येताना रिस्कीच आहे. आपण आता 3rd लोकेशनला चाललो आहे. आता मास्तीचा 2 लोकेशन झाले. एक तर तुम्ही स्टेशनपासून आले जर ट्रेननी, माय गॉड व्हेरी नाईस सेल्फी, तर तुम्ही पहिले त्या स्पॉटला जा. या ठिकाणी पण मस्त पाणी आहे, तुम्हाला मजा येईल. ते झाल्यानंतर आपण दुसऱ्या स्पॉटला चाललो आहे आणि मजा आहे. अनेक जण पाठीचे. आता आपलं 3rd लोकेशन पण जवळच आहे. मोस्टली संडेला खूप पब्लिक येते या ठिकाणी, गाड्या लागलेल्याच तुम्ही बघू शकता. आणि या ठिकाणी फार्म हाऊस पण तुम्ही बुकिंग करू शकतात. खूप छान आहे इथं. फार्म हाऊसमध्ये 1-2 हजार रुपये पर पर्सनचं जेवण बिवून खाण्यापिण्याची प्रत्येक सोय तुम्हाला भेटेल. चाय गरम, आणि आता आमचं मूड झाला वडापाव वापस एकदा. चाय नको आम्हाला. वडापाव नसला तर काय मजाच येत नाही. वडापाव मेन आहे. पिझ्झा बर्गर खाण्यापेक्षा वडापाव खाल्लेला चांगला. आणि इथून चाललो आम्ही आता पाण्यातून पुढं. आमचा प्रवास चालू आहे. आता मी आपडलो थोडा. इथं शेवळ असल्यामुळे पाण्यात रिस्की आहे जाणं. बाकी नेचर बघता बघता अजून आपण त्या स्पॉटवरती पोचलो नाही आहे, पण जाताना खूप मजा येते. काटे बिटा आहेत, डेंजर असतं. आणि बघू शकतात तुम्ही चाललो. रस्ता चांगला आहे पण एवढं पण नाही, पाय सटकेलच हे बघू शकता तुम्ही. आणि काटे पण आहेत काट्यांच्या बाजूला. चिखल चिखल पॅन्टीची अख्खी वाटच लागून जाईल. ते जिथं खूप तो फेमस स्पॉट आहे त्याच्यावरती पण लोक असतात, पण या ठिकाणी स्पॉटवरती कमी असते पब्लिक.
अरे तिथं थांबू. आणि तो धबधबा ज्या स्पॉटवरती आपल्याला यायचा तो स्पॉट आलेला आहे पळसदरीचा धबधबा. आणि इथं दगडी डेंजर आहे इथून. तारीस फोन पण आपल्याला पकडायचा आहे. मिनी देवकुंड. तिथून जाताना मुश्किल आहे. मी तुम्हाला वरती गेलं की दाखवतो. तुमचा एक लाईक. सॉरी आता निसर्गाची एक देणगी लाभलेला पळसदरीचा धबधबा.